मनालीन जेवणाचा एकदम अंगारात घेतलेला एकदम त्याला काय मन लावून काम करता. किती झाले आपले 3 मोदक झाले ना. मोदक झाले आहेत या तुम्ही पण या बनवायला. कारण ते कोण येणार आहे आपणच करायचं आहे. त्यांना बघा म्हणून सांगायचं फक्त. तुम्ही फक्त मजा घ्या. बघा बघा कसे मोदक बनवायचे ते बघा. दाखव बघा एक मोदक योगेश्वरी स्पेशल. फाटला पार्शेकरांची सून सातर्डेकरांकडे काम करता. नेमका आज फाटतोय मोदक. मी काही इतकी प्रो नसा मोदक बनवायला पण प्रयत्न करते. सॅमसंग आता सॅमसंग प्रो नाही. प्रयत्न करते मोदक बनवायला. एकदम एक्सपर्ट नसा मी. मनाली अमित पार्सेकर आमच्या ज्योती मावशीची सून धाकटी सून. बघा चालतं नाही चालतात. चूक भूल माफ. बॅळ देऊ बॅळ शेडिंगला. हो चल बस पर बाकीचे राहिले तिकडे. नाही ना हे काय बनवले ना पटपट. 4 झाले. 4 झाले. शेडिंग वाकडा तिकडा करून एकदम परफेक्ट केलेलं मोदक. मस्त क्वालिटी बरी आहे. आता तुम्ही खाऊन क्वालिटी सांगा. आता शिजला काय बघ.